कारलं खायचं तर आहे, पण ते खूप कडू कडू असं लागतं, म्हणून खाता येत नसेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रात्री कारले स्वच्छ नळाखाली धुवून चाळणीत वरतीच ठेवले होते फ्रीजच्या बाहेर, आणि सकाळी ते असे स्वच्छ झालेले होते. कापून त्याच्यात मीठ भरून चिंचेच्या एक ग्लास पाण्यामध्ये आपण उकळत ठेवलेले आहेत. आणि आता आपण कोथिंबीर, जी लसूण आणि शेंगदाणे दळायला घेतले आहे, त्यामध्ये तिखट मीठ, कांदा, लसूण मसाला, गोडा मसाला, काळा मसाला दळायला घेतलेला आहे. ही रेसिपी माझ्या आईची आहे. ज्या पद्धतीने मी दाखवलं त्याच पद्धतीने मिक्सरला गरका द्यायचा एक एक सेकंदचा. त्यानंतर आपले कारले शिजलेले आहे, एक ग्लास पाणी पूर्ण आटलेलं आहे, आणि मग आपण गार पाण्याखाली ते धुवून घ्यायचे आहेत, पिळून घ्यायचे आहेत जेवढी ताकद असेल तेवढ्या ताकदीने. आणि मग आपण तेल कडक तापवायचं आहे, मोहरी तडकू द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडकली की कारले टाकायचे आहे तेलामध्ये, आणि फास्ट गॅस ठेवायचाच आहे, कारण आपली कारली छान लाल झाली पाहिजेत. आता हा कारल्याचा कडूपणा पूर्ण निघून गेलेला आहे, आणि कूट आता त्याच्यामध्ये आपण दळलेला टाकून खालवर करून घेतलेला आहे सगळा कूट आणि मसाला. तर आता हे छान कारलं जेवायला खायला तयार झालेलं आहे. कोथिंबीर टाकून तुम्ही खाऊ शकता, पण मला थोडंसं अजून कोरडं करायला आवडतं, थोडा मोकळा मसाला झालेला मला आवडतो, त्यामुळे मी थोडंसं जास्त वेळ भाजलं. आणि आता ही आपली कारल्याची भाजी खायला तयार आहे, जी अजिबात कडू लागत नाही. सो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अँड सबस्क्राईब टू माय चॅनल.